काय रे बाबा, झाली तयारी? तयारी तयारी चालू आहे. पण पूर्ण मात्र तू यावच्या आदल्या दिवशीच होते. शेजाऱ्यांची तरी झाली. बाप्पा शेजारी रवले खय सगळे पोटा पाण्याच्या वाटी सगळे तगडे पळाले. 2 दिवस आधी येतले आणि तयारी करतले. आता ते चाकरमानी झाले ना. माका पण तसाच येऊचा लागता. नाहीतर काय बाप्पा, 10-11 दिवसाची सुट्टी काढतस आणि येतस. मग काय 10-11 दिवसांनी विसर्जन. अरे बाबा, विसर्जन तुम्ही माझ्या मूर्तीचा करतास, मी तर तुमच्या हृदयात राहतोय.